नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे वैजापूर तालुक्यातील धुंदलगाव या ठिकाणी आलेलो आहे। इथेल एक शेतकरी आहे, त्यांची आपल्याला एक माहिती जाणून घ्यायची आहे। आणि ते शेतकरी आहेत पण ते मेकॅनिकल शेतकरी आहे आणि त्यांनी जो काही बनवलेला आहे आणि तो सस्पेन्स आहे। आता मी तुम्हाला दाखवलंच तो काय आहे, काय बनवलेलं आहे त्यांनी म्हणून। तर आपण जाणून घेऊया की त्यांनी काय बनवलेलं आहे, असं की त्यांना रॅन्चो म्हणून यानंतरची ओळख होईल की त्यांचं आपण ते बघू। आपण आता प्रत्यक्षात त्यांना भेटून ती माहिती जाणून घेऊया। आणि त्यांचं नाव आहे लियाकत सय्यद। आपण आलो आहे धुंदल गावामध्ये वैजापूर। जे बनवलेले आहे ते टाकाऊ वस्तूपासून, तर ती गाडी आम्हाला दाखवशाल? हो, दाखवू ना। आपण 800 घेतलेली आहे आणि त्याचं डिफरेन्शियल, त्याच्यानंतर व्हील, त्यानंतर त्याचा पत्रा, एवढ्या वस्तू आपण त्याच्यापासून घेतलेल्या आहे। आणि चेअरमधली आपण जे ट्रॅक्टर बनवलेले आहे, तर आता एक शेवटचा प्रश्न यासाठी की याचा हेतू काय होता? याचा हेतू असा आहे की आधुनिक पद्धतीची शेती, म्हणजे जसे अमृत पॅटर्न, याच्यासाठी म्हणजे रुंद जास्त सारे असतात, त्यासाठी अवजार हे शिल्लक नाही आणि दुसरे ट्रॅक्टर हे बसत नाही त्याच्यामध्ये। त्या पद्धतीने हा ट्रॅक्टर तयार केला आहे, तो पण पूर्ण इलेक्ट्रिक। आपल्याला ही जी कल्पना होती, ही कल्पना आपल्याला ही केव्हा सुचली? ते नवीन पद्धतीची कपाशी जी लावायची होती आम्हाला, अमृत पॅटर्न म्हणून, त्याच्यामध्ये अवजार जे हे शिल्लक नाही, त्यासाठी नवीन पद्धतीचं आपण ट्रॅक्टर बनवलं आणि त्याचे अवजार पण नवीन पद्धतीचे बनवले। टाकाऊ वस्तूचा उपयोग केला आहे 800 मारुती 800, म्हणजे त्याचं लाईफ संपलेली आहे, त्यापासून तयार केलं आहे। तर तुम्हाला त्याला खर्च किती लागलेला आहे? खर्च पूर्ण बॅटरी वगैरे धरून पूर्ण 2 लाख रुपये खर्च आलेला आहे। अच्छा, तर ते जे काम करता आपण त्याचं वर्क जर बघितलेलं आहे, तर याची लाईफ किती राहील, याची गॅरंटी किती राहील, की टिकल किती? याची गॅरंटी राहील 1 वर्ष, बॅटरी लाईफ राहील 6 वर्ष, आणि बॅटरी ही स्वतःच लिथियम आयनमध्ये बनवतात। तर ही बॅटरी पण तुम्ही स्वतःच बनवलेली आहेत का? हो, स्वतः बनवली। आपण जे बनवलेलं आहे ट्रॅक्टर, तर ह्या ट्रॅक्टरची आम्हाला पूर्णपणे तुम्ही माहिती देताल का? हो। सगळ्यात आधी आहे त्याच्यामध्ये मोटर, हे PMS मोटर आहे, 3000 वॅट, पीक पॉवर 6000 वॅट, आणि बॅटरी 6 किलोवॅट लिथियम आयन। त्याच्यानंतर हे ट्रॅक्टरप्रमाणेच धडी पद्धत केलेली आहे। याच्यामध्ये धडी पद्धत केलेली आहे खालीवर जागेसाठी। त्यानंतर याच्यात स्पीडोमीटर दिलेलं आहे, तुमचे बॅटरी लेवल वगैरे सगळं दाखवतं। त्यानंतर ही स्टेअरिंग आहे, पॉवर स्टेअरिंग। त्यानंतर हे मागे याचं जुगाड दिलेलं आहे, वखर, त्याच्यानंतर मोगड आणि कांकऱ्या पाडायसाठी एक सिस्टम आहे। आणि दुसरी गोष्ट, इथं टॉर्ली चालते 4x6ची, आणि हे वरती उचलायसाठी म्हणजे हायड्रोलिक सिस्टम हातात। हे इकडं ॲक्सिलेटर आहे, इकडं ब्रेक आहे। त्यानंतर इंडिकेटर, हेडलाईट, हॉर्न, सेफ्टीसाठी मडगार्ड, आणि हे साईडचे पॅनल म्हणजे चिखल वगैरे उडू नये यासाठी साईड गार्ड, हे पाय ठेवासाठी साईडला जे बसणार आहे त्यांच्यासाठी हे साईड गार्ड।